नमस्कार मित्रांनो, एस के सिंपल लाईफ या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण गावावरून मुंबईला ट्रेनने जातानाच्या प्रवासादरम्यान दिसणाऱ्या नजाऱ्यांची काही क्षणचित्रे तुम्हाला दाखवणार आहोत. चला तर मग आता आपण व्हिडिओ स्टार्ट करूया. तर आपला आता रिटर्न प्रवास चालू झालेला आहे कणकवली ते दादर. कणकवलीवरून गाडी निघून आता जवळपास नांदगावपर्यंत पोहोचलेली आहे. तर मित्रांनो, तुम्ही आपलं हे चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन येण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. फुल ऑन ग्रीनरी सगळीकडे आहे. मध्येच कुठे कुठे धुकं दिसत आहे आणि या धुक्यामध्येच लपलेली गर्द झाडी. वाह, काय हा नयनरम्य दृश्य आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला या प्रवासादरम्यान बरीचशी नयनरम्य दृश्य पाहता आली असतीलच. ट्रेन रत्नागिरीला पोहोचलेली आहे. संध्याकाळचे 5:00 वाजलेले आहेत. आता आपण व्हिडिओ बंद करूया आणि थोडा आराम करतो मी आता. आशा करतो तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेलच. नक्कीच कमेंटमध्ये कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.